नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चटपटीत बटाट्याची भाजी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 3 मीडियम बटाटे बॉईल केलेले, एक मीडियम कांदा बारीक चिरून घेतलेला, 4 ते 5 मोठे चमचे दही, पाव चमचा हळद, एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा लाल मसाला, 8 ते 10 कढीपत्ते, 1 इंच आलं आणि 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या, हे दोन्ही पण किसून घेतलेले आहेत। 1 चमचा तेल तापलेले आहे, जिरं घालूया, आले, लसूण, आलं लसूण व्यवस्थित परतून घेऊया। लसूण थोडे लालसर झालेली आहे। कढीपत्ता, कांदा, थोडंसं मीठ परतून घेऊया व्यवस्थित। कांदा चांगला लाल करून घ्यायचा आपल्याला। कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे। आता हळद घालूया, धने पावडर, लाल मसाला परतून घेऊया सगळं। मसाले सगळे फ्राय झालेले आहेत। बटाटे घालूया, बटाट्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत। चवीनुसार मीठ, मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे बटाट्यांमध्ये। बटाट्याने मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे। दही घालूया आता, थोडंसं पाणी मिक्स करूया। अजून थोडंसं पाणी घालूया। गॅस फुल करायचा आहे आता। फुल गॅसवर आता हे ठेवून देऊया। फुल गॅसवर 4 ते 5 मिनिटे झालेली आहे आणि ही ग्रेव्ही पण आता थिक झाली आहे। भाजी रेडी आहे। आता गॅस बंद करूया। चटपटीत बटाट्याची भाजी रेडी आहे। ही करायला खूप सोपी आहे आणि खूप झटपट पण होते। तर तुम्हीही अशा प्रकारे ही भाजी करून बघा आणि मला कळवा कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।